छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अपशब्द व चुकीचे वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ लेंगरे येथे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांचा निषेध करीत त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले। मुर्दाबाद मुर्दाबाद भगतसिंग कोश्यारी मुर्दाबाद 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 भगतसिंग कोश्यारी मुर्दाबाद छत्रपती शिवाजी महाराज की जय जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी। राष्ट्रमाता जिजाऊ या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुरु होत्या, तरीही राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी रामदास हे महाराजांचे गुरु होते असे वक्तव्य करून शिवप्रेमींसह संपूर्ण महाराष्ट्राच्या भावना दुखावल्या असल्याची भावना व्यक्त करण्यात आली। यावेळी भगतसिंग कोश्यारी मुर्दाबाद अशा घोषणा देण्यात आल्या। ग्रामस्थांच्या वतीने भगतसिंह कोश्यारी यांचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आलाय। मागच्या 2 दिवसापूर्वी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी जे वक्तव्य केलं आणि छत्रपतींचा जो एकेरी नावाने उल्लेख केला तो अतिशय निषेधार्ह आणि कोणत्याही महाराष्ट्रीयन माणसाला न सहन करण्यासारखं ते वक्तव्य होतं। त्याचा आम्ही लेंगरे ग्रामस्थांच्या वतीने निषेध करतो आणि राज्यपालांनी त्याबद्दल जाहीर माफी मागावी अशी आम्ही लेंगरे ग्रामस्थांतर्फे मागणी करतो। धन्यवाद। मुर्दाबाद मुर्दाबाद भगतसिंग कोश्यारी मुर्दाबाद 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 भगतसिंग कोश्यारी मुर्दाबाद जय भवानी जय शिवाजी। याकूब शिकलगार, 7 स्टार न्यूज, लेंगरे।